हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलमध्ये. कापसासारखी पांढरी शुभ्र अशी नारळाची वडी आहे माझ्याकडे. तर राखी पौर्णिमा आलेलीच आहे. त्यानिमित्तानेच आज आपण ही नारळाची वडी आहे ती कशी करायची तर ते बघणार आहे. आणि ही वडी बनवण्यासाठी अजिबात वेळ पण नाही लागत आणि आपल्याला अगदी 2 ते 3च साहित्यांचा वापर करून आपण ही नारळाची वडी कशी करायची ते बघणार आहे. ओल्या नारळाची वडी आहे, त्यामुळे अर्थातच इथे मी ओला नारळ घेतलेला आहे. या नारळाचे मी जे पाठीमागचा काळा भाग असतो, तर काळी जी स्किन असते ती काढून घेतलेली आहे आणि याला व्यवस्थित एकदम बारीक असं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आणि हा साधारणतः माझ्याकडे 1 वाटी इतका नारळाचा किसलेला चव आहे. इथे किसलेला नारळ मी 1 वाटी इतका घेतलेला आहे. तर जितका आपला नारळाचा किस असेल तर त्याच्या बरोबर अर्धी आपण साखर घेणार आहे. म्हणजेच इथे आपण मी अर्धी वाटी इतकी साखर घेतलेली आहे. अर्धी वाटी साखर आपल्या नारळाच्या वडीसाठी पुरेशी होती. पण तुम्हाला जर थोडं जास्त गोड आवडत असेल तर 1-2 चमचे साखर तुम्ही वाढवलीत तरीसुद्धा चालेल. इथे मी जाड बेस असणारी कढई घेतलेली आहे. म्हणजे आपली जी वडी करताना करपण्याची शक्यता कमी राहते. या कढईमध्ये मी आपण जो किसलेला नारळ आहे तर तो काढून घेत आहे. त्याच नारळामध्ये मी आता आपण जी अर्धी वाटी इतकी साखर घेतलेली आहे तर ती पण आपण याच्यामध्ये मिक्स करायची आहे. नारळाचा किस आणि साखर आपण एकत्र मिक्स करून घेणार आहे. हे दोन्ही एकदम व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि अजूनही मी हे गॅसवरती ठेवलेलं नाही आहे. मी खालतीच ह्या दोन्ही गोष्टी एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. वडी सेट करण्यासाठी मी इथे असा चौकोनी ट्रे घेतलेला आहे. तुम्ही ताटामध्ये जरी ही वडी केली तरीसुद्धा चालेल. वडीचं मिश्रण तयार झालं की आपल्याला जास्त वेळ नाही मिळणार. त्याच्यासाठीच आपण पूर्वतयारी म्हणून या ट्रेमध्ये थोडंसं तूप घालणार आहे आणि हे तूप आपल्याला पूर्ण ट्रेला सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं आहे. म्हणजे नारळाची वडी जी आहे तर ती या ट्रेपासून बाजूला होण्यास पटकन मदत होते. तुपाने ग्रीस केलेला हा जो ट्रे आहे तर तो मी आता एका बाजूला ठेवणार आहे आणि आपण वडीची पुढची कृती बघूया. ओलं खोबरं आणि साखर जी आपण मिक्स करून ठेवली होती तर ती आता मी गॅसवरती ठेवलेले आहे आणि आपल्याला हे मीडियम गॅसवरती सतत मिश्रण हलवायचं आहे. म्हणजे त्यातली जशी साखर मेल्ट व्हायला सुरू होईल तर तसं हे मिश्रण थोडंसं ओलं होतं. साखर विरघळूपर्यंत आपण हे मिश्रण सतत हलवत राहणार आहे. हे बघा, साधारणतः एक 5 ते 7 मिनिटांमध्येच साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आपलं जे मिश्रण आहे ते ओलसर दिसत आहे. बघू शकताय तुम्ही, ओलसर आणि थोडं ट्रान्सपरंट पण दिसत आहे. ते खोबऱ्याचं आणि साखरेचं जे मिश्रण आहे तर ते आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. हे बघा, तुम्ही इथे बघू शकताय अजूनही आपल्या जे कढईच्या मध्यभागी आपल्याला पाण्याचा अंश दिसत आहे. तर हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे कोरडं होऊपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. मिश्रण जर तसंच सोडलं तर ते कढईच्या तळाला लागायची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे आणि ढवळतच त्याला आपल्याला पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. हे बघा, साधारणतः एक 7 ते 8 मिनिटानंतर आपलं हे वडीचं जे मिश्रण आहे तर ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. कढईच्या बाजूला तुम्हाला असं पांढरं पांढरं दिसत असेल तर याचाच अर्थ आपलं जी वडी आहे तर तिचं हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आणि त्याचबरोबर सेंटरला पण तुम्ही बघू शकताय पाण्याचा अजिबात अंश दिसत नाही आहे. मिश्रण पण आपलं बऱ्यापैकी घट्ट दिसत आहे. आपण हे हलवता हलवता आपल्या हाताला ते थोडंसं घट्ट असं जाणवायला लागतं. याचाच अर्थ आपलं हे वडीचं मिश्रण तयार आहे. आता याच्यामध्ये मी स्वादासाठी थोडीशी वेलची पूड टाकणार आहे आणि हे मिश्रण आपल्याला एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, नारळाच्या वडीचं जे मिश्रण आहे तर ते एकदम पांढरं शुभ्र असं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण ग्रीस करून ठेवलेला हा जो ट्रे आहे तर या ट्रेमध्ये सगळं काढून घेणार आहे आणि व्यवस्थित आपल्या चमच्याच्या मदतीने वडी जी आहे तर ती आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायची आहे. मिश्रण बऱ्यापैकी गरम असतं त्यामुळे हाताचा वापर करू नका.
शक्यतो एखाद्या पेल्याचा पाठीमागचा भाग असतो त्यानी, किंवा मग आपला जो चमचा असतो तर त्यानीच आपल्याला हे पूर्ण जे मिश्रण आहे तर ते या ट्रेमध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. वडीची जी जाडी आहे तर ती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त ठेवू शकता. हे बघा, वडीचं जे मिश्रण आहे तर ते आपल्या ट्रेमध्ये एकदम व्यवस्थित सेट केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकताय, ओलं असतानाच मिश्रण मी याच्यावरती सुरीच्या मदतीने कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती मी इथे डेकोरेशनसाठी थोडंसं ड्रायफ्रूटचे एक एक पीस लावलेला आहे. तर तुम्ही वड्या जेव्हा ओल्या असतात तर तेव्हाच त्यांना कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही ड्रायफ्रूट लावला तरीसुद्धा चालेल. नारळाच्या वड्या थोड्याशा थंड होण्यासाठी आणि सेट होण्यासाठी आपल्याला ह्या तशाच 15 ते 20 मिनिट बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. या सेट झालेल्या वड्या आता चमच्याच्या मदतीने मी काढून घेत आहे. एकदम इझिली या निघत आहेत. आपण जे तुपाने खालती ग्रीस केलं होतं तर त्यामुळेच आपल्या वड्या एकदम व्यवस्थित आणि इझिली निघत आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम छान दिसत आहे ही आणि एकदम पांढरी शुभ्र आपली वडी झालेली आहे आणि त्याच्यावरती मी जो ड्रायफ्रूट लावला आहे त्याच्यामुळे ते अजूनच आकर्षक दिसत आहे. हे बघा, मी एक वडी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुम्हाला ती किती खुसखुशीत झाली आहे तर ते पण कळेल. अशा प्रकारे अतिशय स्वादिष्ट अशी आणि एकदम झटपट कमी साहित्यामध्ये तयार होणारी आपली ही ओल्या नारळाची वडी तयार आहे आणि माझ्या वड्या तर एकदम मस्त झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय त्या. तर अशाच प्रकारे तुम्हीही या वड्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या ओल्या नारळाच्या वड्या कशा झाल्या हे मला दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून जर कोणत्या वेगळ्या वेगळ्या रेसिपीज बघायच्या असतील तर तेही तुम्ही मला कमेंट करून दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नक्की सांगा. जर तुम्ही दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा म्हणजे मी अपलोड केलेल्या ज्या नवनवीन रेसिपीज आहेत त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीबरोबर पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.